हाय फ्रेंड्स, जीवन विकास या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत। फ्रेंड्स, आज मी तुमच्यासाठी आणखी एक माहितीपर व्हिडिओ घेऊन आलेले आहे। हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राइब करायला देखील विसरू नका। फ्रेंड्स, अनेकांना थंडीमुळे किंवा उन्हाळ्यामध्ये सुद्धा पायांच्या भेगांचा त्रास होत असतो किंवा अनेक जणांना मातीमध्ये सतत काम करावं लागतं आणि त्यामुळे मातीमुळे ज्या काही पायाच्या भेगा असतात तर त्या जास्त पडतात आणि त्यामुळे कधी कधी ह्या भेगा दुखतात देखील आणि त्याचा तुम्हाला खूप त्रास होतो। तर ह्या पायाच्या भेगा घालवण्यासाठी घरच्या घरी अतिशय सोपा घरगुती उपाय मी तुम्हाला सांगणार आहे। तर ह्या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे विटॅमिन ई कॅप्सूल, जी बाजारामध्ये किंवा मेडिकलमध्ये कुठेही सहज उपलब्ध असते। त्याचप्रमाणे खोबरेल तेल आणि पेट्रोलियम जेली सुद्धा आपल्याला मेडिकलमध्ये सहज उपलब्ध होत असते। तर सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचंय की एका बाउलमध्ये 2 चमचे नारळाचे तेल घ्यायचे आणि नारळाच्या तेलाच्या निम्म म्हणजेच 1 चमचा पेट्रोलियम जेली घ्यायची आणि विटॅमिन ई ची एक कॅप्सूल त्या मिश्रणामध्ये ऍड करायची आणि त्याची एक चांगली थिक पेस्ट तयार करून घ्यायची। फ्रेंड्स, विटॅमिन ई ही कॅप्सूल आपल्या त्वचेच्या केसांच्या आरोग्यासाठी अतिशय हितकारक असते, म्हणून आपण ती ह्या उपायामध्ये ऍड करणार आहोत। आणि ही जी काही पेस्ट तुम्ही तयार केलेली आहे ती पेस्ट तुम्हाला ज्या ठिकाणी भेगा आलेल्या त्या भेगांमध्ये लावायची आहे। परंतु ही जी पेस्ट अप्लाय करण्याआधी तुम्हाला काय करायचंय, तुमचे पाय एक अर्धा बादली कोमट पाण्यामध्ये भिजवत ठेवायचे। एक 10 मिनिटं तुम्ही ते पाय पाण्यामध्ये बुडवून ठेवायचे आणि ते पाय पाण्यामध्ये बुडवून आणि ते बाहेर काढल्यानंतर स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचे। असं केल्याने काय होईल की तुमच्या ज्या भेगा आहेत पायाच्या त्यामध्ये घुसलेली माती, धूळ वगैरे ती निघून जाईल आणि त्या भेगा स्वच्छ होतील आणि त्यानंतर तुम्ही ही जी तयार केलेली पेस्ट आहे ती त्या भेगांमध्ये अप्लाय करायची आहे। फ्रेंड्स, हा उपाय तुम्हाला 8 ते 10 दिवस कंटिन्यू करायचा आहे आणि हे भेगा त्याचा लवकरात लवकर रिझल्ट मिळण्यासाठी ह्या ज्या भेगांमध्ये तुम्ही पेस्ट लावलेली आहे तर ती लावल्यानंतर तुम्ही सॉक्सचा यूज करायचा आहे। ज्यामुळे काय होईल, तुम्ही जर पेस्ट लावली आणि सॉक्स जर घातले नाही तर बाहेरची धूळ वगैरे तुमच्या पायाला पुन्हा लागू शकते आणि त्याचा तितकासा परिणाम तुम्हाला पाहायला मिळणार नाही, म्हणून तुम्ही सॉक्स सुद्धा त्यानंतर घालू शकता आणि हे 8 ते 10 दिवस केल्यानंतर तुम्हाला त्याचा चांगलाच फायदा होणार आहे आणि रिझल्ट देखील तुम्हाला मिळणार आहे। तर मग या उपायाचा अवलंब करा आणि भेगांपासून तुमच्या पायाचं संरक्षण करा आणि पायाचं आरोग्य व्यवस्थित ठेवा। धन्यवाद।